नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे। मी घेऊन येत आहे जल प्रदूषण प्रोजेक्ट। या व्हिडिओमध्ये सर्व मुद्दे दिलेले आहेत। तुम्हाला या व्हिडिओची PDF पाहिजे असेल तर व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे। सर्व मुद्दे दिलेले आहेत, ज्यापैकी तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळतील। या प्रकारे आपण असा व्हिडिओ बनवलेला आहे। तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राइब करून व्हिडिओला लाईक करावा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना या व्हिडिओची लिंक शेअर करावी। चला तर व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा। व्हिडिओमध्ये सर्व माहिती दिलेली आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा। मित्रांनो, अजून आपण आपले चॅनल सबस्क्राइब नाही केले असेल तर लवकरात लवकर सबस्क्राइब करून आपल्या मित्रांसाठी असेच व्हिडिओ येतील, म्हणून चॅनलला सबस्क्राइब करून घेणे। आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल